आजचा गाण्याचा कार्यक्रम तर झक्कास झाला. पण खरं सांगू, कालपासून घसा खवखवत होता, थोडी सर्दी होती. मनात सतत एकच विचार की आवाज लागेल ना, हरकती जमतील ना. पण आवाज फर्स्ट क्लास लागला, कारण माझ्याकडे होती पीतांबरी कंठकेअर वटी. यामध्ये पुदिना, ज्येष्ठीमध, वेलची, लवंग असे आयुर्वेदिक घटक असल्यामुळे माझी घशाची खवखव पटकन कमी झाली. ही वटी घेतल्यावर कोरडा खोकला, आवाजातला घोगरेपणा यापासूनही पटकन आराम मिळतो. व्हॉइस क्लॅरिटी सुद्धा मेंटेन राहते. प्रोग्राम, रियाज, क्लासेस हा माझा रोजचाच कार्यक्रम असल्याने ही वटी माझ्या पर्समध्ये कायम असते. आणि सर्दी खोकला जास्तच झाला तर आमच्या घरी सगळेजण फक्त आणि फक्त पीतांबरीचं कंठकेअर सिरप आणि बाम वापरतात. कंठकेअर सिरप मध्ये अडुळसा, तुळस, हळद, ज्येष्ठीमध, कापूर आहे. त्यामुळे खोकला आणि छातीतील कफ पटकन कमी होतो. नाक पटकन मोकळं होतं. अल्कोहोल फ्री सुद्धा आहे, त्यामुळे गुंगी येत नाही. तर कंठकेअर बाम मध्ये निलगिरी, कापूर, पुदिना, जायफळ असल्यामुळे चोंदलेलं नाक मोकळं होतं आणि डोकेदुखी सुद्धा लगेच थांबते आणि छान शांत झोप लागते. मला तर वाटतं पीतांबरीचं कंठकेअर म्हणजे संपूर्ण फॅमिलीची केअर. म्हणूनच टेक केअर विथ पीतांबरी कंठकेअर.